पिझ्झा बनवण्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे। पिझ्झा रोटी आपण रेडीमेड आणलेली आहे आणि तो साहित्य आहे सॉस आहे, मेयोनीज आहे, टमाटा, कोबी, ढोबळी मिरची, शेजवान चटणी, चीज, बटर आणि कांदा। आता त्यासाठी आपण गॅस चालू केलाय। आपण पहिला भाजी हे करून घेऊ, फ्राय करून घेऊ। मी तूप घालते थोडासा, अद्रक लसणाची पेस्ट घातली मी थोडी, कांदा घालून घेते। आपण ढोबळी मिरची घालून घेऊ त्याच्यात। कोबी घालून घेऊया आता। चवीनुसार मीठ घालून घेते मी, थोडीशी हळदी, थोडासा लाल तिखट। भाजी आपल्याला जास्त शिजवून नाही घ्यायची, नुसती परतवून घ्यायची आहे। आता मी टमाटे घालून घेते। बघा 5 मिनिटे आपली भाजी परतवली फक्त। आता झाले पूर्ण परतवून, जास्त शिजवायचे नाही, कच्च्याच थोड्याशा ठेवायच्या आहेत आपल्या भाज्या। आता आपण तिला उतरवून घेऊ, गॅस बंद करते मी। आपण आता रोटी घेतले, त्याच्यावर मेयोनीज टाकून घेऊ आणि थोडासा सॉस घेऊ। थोडीशी शेजवान चटणी, हे सगळं मिक्स करून रोटीला लावून घ्यायचंय। आपण आता भाजी पसरवून घेऊ। मी इथं कढई गरम करीत ठेवले, आता गॅस मी चालू करते आणि आपल्याला थोडीशी कढई गरम करून घ्यायची आहे। त्याच्यात मी बटर टाकते, थोडासा घालते। मी कढई का घेतले, तव्यावर आपल्याला खोल भांडा नसतो, आपण वर झाकण ठेवतो ना, त्याला पूर्ण बटर आणि ती रोटी चिपकते, म्हणून तुम्ही पण असं खोलगट भांडा घ्या आणि त्याच्यात हे करा। आता हे बघा, मी बटर लावून घेतलं थोडासा, हिला ठेवून दिली। फक्त आपण 1 मिनिटासाठी ठेवायची। हे बघा, आपली रोटीवर आपण जरासा चीज पसरून घेऊ। आपला पिझ्झा तयार आहे, आपण काढून बघूया। आपण पिझ्झा बाहेर काढून घेऊया। आपण त्याच्यावर अजून चीज टाकून घेऊ। तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता। तुम्ही आता बघू शकता आपला पिझ्झा तयार आहे। वेज पिझ्झा बनवला आहे, चीज वगैरे टाकलेलं आहे, खूप मस्त दिसतंय। खायला तर खूपच मजा येणार आहे। बघून पूर्ण तोंडात पाणी आलं आहे।
तर तुम्ही एकदा बनवून बघा आणि कोणीही बनवू शकतो, कारण का खूपच सिंपल रेसिपी आम्ही आणलेली आहे आणि घरातल्या घरात बनवू शकता. ओव्हनची वगैरे काय ओव्हन नसेल तरी तुम्ही बनवू शकता कढईमध्ये. तर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, बेल घंटीला ऑल पे सेट करा आणि पिझ्झा बनवून बघा.